श्री लैराई माते, श्री लैराई माते। धावून येते हाके माझ्या या जीवन बाटे, धावून येते हाके माझ्या या जीवन बाटे। श्री शांता दुर्गे आई सातेरी माते, आशीर्वाद दे लैराई माते। लैराई माझी आई पावगे माका, शिरगावी आईला धावून चरणां तुझ्या। तूच माझी अंबाई, तूच एका धार। Okay, I have reviewed the security arrangements put in place by the police personnel as per the order issued by me. Devotees have been prohibited to enter in the village Shirgaon as per the directions given by me to the police personnel. Religious activities are also prohibited as per the order issued by me. The managing committee has complied to my order, and the Jatra Utsav of Shri Devi Lairai Shirgaon has been cancelled. शिरगांव गावात 2 दिवस झाले ते गावातले घरातले भायर वचनात आणि सगळे रोड क्लियर खाली आसा। ते गरज असले तरच जे कोण गव्हर्नमेंट सर्वंट आहात नाल्यार नेसेसिटी आहा तरच ते गावाच्या भायर वयता, कोणूच गावाच्या भायर घराच्या भायर वचना। आणि कितलो स्टाफ सध्या शिफ्टींनी स्टाफ चालू आहा। दोन्ही जे रस्ते जे आहा ते नाकाबंदी केलेली आहा आणि जे मातीचे रस्ते आहा ते ब्लॉक केल्ले आसा। आता एट टायम शिफ्टीक 50+ स्टाफ चालू आहा भितर। नाही आता ते होमकांड बी आसा न्ही, त्याचेर कितें अरेंजमेंट केला तुमी? काय स्टाफ दवरला थंय आणि काय जावपाचें ना, थंय काय ना। घडोघडी तू धावून येते अशी मायेची सावली माते, घडोघडी तू धावून येते अशी मायेची सावली माते। जुळू दे आपुले नाते शांता दुर्गे आई,